नमस्कारी या दुष्काळी परिस्थितीवर मात देण्यासाठी 15 जानेवारी रोजी सह्याद्री अतिथिगृह इथे 5 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच भारताचे कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व मंत्री आणि राज्यातले सर्व ज्येष्ठ नेत्यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे। या बैठकीमध्ये सध्या जी परिस्थिती त्याचा आढावा घेण्यात येईल दुष्काळ परिस्थितीचा आणि त्याच्यावर उपाययोजना काय करता येईल शासनाच्या माध्यमातून काय कामं करता येईल आणि पक्षाचे काही कार्यक्रम हाती घेण्यासाठी निर्णय घेऊन दुष्काळीवर मात देण्यासाठी कार्यक्रम करण्यात येणार आहे। तसेच 3 फेब्रुवारी 2013 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्यक विभागातर्फे औरंगाबाद येथे अल्पसंख्यक मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे। त्या मेळाव्यामध्ये अल्पसंख्यक समाजासमोरची आव्हाने त्यांचे प्रश्न त्याच्यावर उपाययोजना आणि सरकार व पक्षातर्फे ठोस कार्यक्रम तयार करून त्याची अंमलबजावणी असं विषयावर चर्चा आणि मेळावा आयोजित करण्यात आलेली आहे। त्याच्यात आदरणीय पवारसाहेब राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राज्याचे अध्यक्ष मधुकरराव पिचडजी सर्व ज्येष्ठ नेते मंत्री आणि संपूर्ण राज्यातून प्रत्येक तालुक्यातील अल्पसंख्यक विभाग आहे त्या संघटनेचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी या मेळाव्यात उपस्थित राहणार आहे। तसेच आपल्याला माहीत आहे की राज्य सरकारने कालच औद्योगिक धोरण जाहीर केलेलं आहे आणि या औद्योगिक धोरणमध्ये सरकारने उद्दिष्ट ठरवलेलं आहे की 5 लाख कोटीची गुंतवणूक या राज्यामध्ये होईल। त्याचबरोबर 20 लाख लोकांना रोजगार निर्मितीचा कार्यक्रम त्यांनी ठरवलेला आहे। सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या धोरणाचे स्वागत करते पण असे धोरण बरेच वेळा ठरवण्यात येत आहे उद्दिष्ट ठरवण्यात येत आहे पण ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ज्या प्रकारे अंमलबजावणी केली पाहिजे मागच्या काळामध्ये त्या प्रकारे अंमलबजावणी झालेली नाही। आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सरकारकडे मागणी राहणार आहे की आपण जे लक्ष्य ठरवलेलं आहे की 5 लाख कोटीची गुंतवणूक 20 लाख लोकांना रोजगार या लक्ष्य पूर्तीसाठी आपण काही ठोस पावले उचलली त्यासाठी वन विंडो सिस्टम तयार करून सर्व परवानगी देण्याचे अधिकार त्या वन विंडो सिस्टमखाली आणावे अशी आमची मागणी राहणार आहे। त्याचबरोबर केंद्रित जे सगळे अधिकार असत आहे सर्व परवानग्यांसाठी मंत्रालयापर्यंत लोकांना फेरी लावणे आणि वर्षोवर्ष त्याच्यावर निर्णय न होणे असा अनुभव या राज्यातले जनतेला आहे। त्यासाठी या औद्योगिक धोरणाची अंमलबजावणीसाठी सर्व अधिकार यंत्रणा तयार करून फील्डवरचे लोकांना अधिकार दिलं तरच हा जे लक्ष्य आहे जे उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं आहे ते साध्य होऊ शकते असं आम्हाला वाटते। त्यासाठी वन विंडो सिस्टम आणि फील्डवर सर्व अधिकार दिले तर याची अंमलबजावणी नीट पद्धतीने होऊ शकते। त्याचबरोबर आपल्याला माहीत आहे की गेले काही दिवसापासून देशामध्ये होणारे महिलांवर अत्याचार या विषयावर देशभर एक जागृती निर्माण झालेली आहे
आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अगोदरपासून स्त्री भ्रूण हत्या असेल, छेडछाड असेल, महिलावर होणारे अत्याचार असेल, त्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे. युती काँग्रेसच्या माध्यमातून छेडछाड विषयावर कायदेमध्ये बदल करावा अशी मागणी वारंवार करण्यात आली. महिलांवर अत्याचार थांबवण्यासाठी महिला काँग्रेसतर्फे काही सूचना राज्य सरकारला आणि केंद्राकडे पाठवण्यात आली. त्यासोबत स्त्री भ्रूण हत्याचा मोठा कार्यक्रम राज्य सरकारने हाती घेतला, त्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पण तो कार्यक्रम हाती घेतला होता. राज्य सरकारच्या माध्यमातून काही पावलं उचलण्यात आलेली आहे. काही कायद्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी केंद्राने जस्टिस वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे. त्या समितीला केंद्र सरकारने सूचना मागवली आहे. राज्य सरकार निश्चित रूपाने काही सूचना पाठवतील, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपले सूचना पण त्या समितीसमोर पाठवणार आहे. आणि समितीची शिफारस झाल्यानंतर विविध कायद्यामध्ये जे बदल करणं गरजेचं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जेव्हा पार्लिमेंटमध्ये चर्चेसाठी कायद्यामध्ये बदल करण्याचे विषय येतील, त्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सकारात्मक भूमिका राहणार. आणि इतर काही प्रश्न असतील तर स्पष्टपणे त्याच्यावर चर्चा करू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्या दिवशी पक्ष कार्यालयाचं उद्घाटन होतं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष त्यांनी हा विषय गंभीर आहे आणि हा गंभीर विषय पक्षाने पक्षस्तरावर जबाबदारी स्वीकारून त्याच्यावर उपाययोजना तयार केली पाहिजे. राज्य शासनाच्या माध्यमातून काही कामं झाली पाहिजे आणि पक्षाने पण काही कार्यक्रम हाती घेतला पाहिजे असा निर्णय 28 तारखेला पवारसाहेबांनी जाहीर केला. त्यासाठी 15 तारखेला ती बैठक आहे. आता काँग्रेस पक्ष त्यांचे कार्यक्रम ठरवू शकतात, त्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांना कुठल्या पद्धतीने त्यांनी कार्यक्रम करावा आम्ही सूचना देऊ शकत नाही. पण जेव्हा सरकारकडे जे विषय असतील सरकारला पण काही सूचना देण्यासाठी पक्षाच्या मार्फत आम्ही देऊ आणि काँग्रेसचे काही सूचना असतील ते पण ते देतील आणि एकंदरीत सरकार त्या बाबतीत निर्णय घेणार आहे. नाही तो त्यांचा विषय आहे ना. नाही त्या असं आहे की त्यांना मराठवाडा हा इम्पॉर्टंट की राज्य इम्पॉर्टंट हे त्यांना ठरवायचं आहे. आम्हाला एकंदरीत राज्याची परिस्थिती ती भयंकर आहे, त्याच्यावर उपाययोजना केली पाहिजे. नाही असं खाता नाही. पहिले तर आम्ही पक्षामार्फत कार्यक्रम ठरवणार आहे, काही कामं सरकारमार्फत होणार आहे, काही कामं राज्य सरकार सोडून पक्षामार्फत पण काही कार्यक्रम हाती घेणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आमदार आहे त्यांच्या निधी येणाऱ्या काळामध्ये कसा वापरावा, कुठल्या कामासाठी वापरावा, सगळे धोरण आम्ही ठरवणार आहे. आणि 15 तारखेला बैठकीत निर्णय झाल्यानंतर आपल्याला सर्व माहिती देण्यात येईल. बेसिकली काय असं झालं आजच्या मध्ये
कसा आहे आपण काय तुमचे सिस्टम बनवलेले आवाज येत नाही हे फोरम आहे चांगला आवाज नाही चांगला काय हाय पाय झाला आवाज केला आपण आपण जे सांगताय की काल तुमची भूमिका वेगळी होती आज तुमची भूमिका बदलली मला वाटते आमची भूमिका कुठलीही त्याच्यात बदल झालेला नाही. मंत्रिमंडळामध्ये झालेली चर्चा त्या बाबतीत सर्व ठिकाणी आज जे बातमी आले त्याच्या आधारावर आपण हे प्रश्न निर्माण करताय. मंत्रिमंडळामध्ये एका विषयावर साधक बाधक चर्चा होते त्या चर्चेमध्ये प्रत्येक मंत्र्यांना स्वतःचे मत मांडण्याचे अधिकार असते आणि ते विभिन्न मत होऊ शकते पण एकदा मान्यता मिळाल्यानंतर तो सर्व मंत्रिमंडळाचा निर्णय असतो. काल आघाडी सरकारच्या मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच्या भागीदार असताना तो त्याचा पण निर्णय आहे आणि जे निर्णय झालेला आहे त्याबाबतीत आजच्या घडीला बैठकीत मतभेद होऊ शकते. एकदा मान्यता मिळाल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या त्या धोरणाला विरोध नाही. एक दुसरा विषय तुम्ही सांगताय की गेली 1998 पासून 2003-2008 पर्यंत इंडस्ट्रियल पॉलिसी ठरवण्यात आली त्याचा अनुभव बघितल्यानंतर त्यासाठी आम्ही सूचना करतो की या धोरणामध्ये वन विंडो सिस्टम नाही. एखाद्या माणसाला गुंतवणूक करायची असतील त्याला वेगळे वेगळे परमिशनसाठी वेगळे वेगळे ठिकाणी फिरावं लागतंय. काही सेटअप घ्यायचे असतील त्यासाठी वेगळी यंत्रणेकडे जावं लागतंय आणि त्याच्यातून निर्णय होण्यामध्ये कुठेतरी विलंब लागतंय. त्यासाठी जे उद्दिष्ट 5 लाख कोटीचं आहे वन विंडो सिस्टम तयार केली तर आम्हाला वाटते की लोकांना सुविधाजनक परिस्थिती निर्माण होईल आणि जास्त जास्त लोक आकर्षित होऊन या राज्यामध्ये गुंतवणूक करतील. सर्व प्रकरण मंत्रालयापर्यंत मंजुरीसाठी पाठवण्यात येते त्यासाठी फील्डवरच्या अधिकाऱ्यांकडून शिफारशी मग विविध डिपार्टमेंटमध्ये फायली फिरणे त्यामुळे वर्षोवर्ष निर्णय होत नाही त्यामुळे लोक समोर येत नाही. त्यासाठी आमची सूचना सरकारला आहे की तुम्ही वन विंडो सिस्टम तयार करा आणि अधिकार देऊन जे कोणी ज्यांना तुम्ही अधिकार देणार आहे त्याच्यावर तुम्ही कंट्रोल ठेवा पण लोकांना सुविधाजनक परिस्थिती कशी निर्माण होईल त्यासाठी ही सूचना आमची सरकार समोर आज 3 वाजता या औद्योगिक धोरणाबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री संबंधित मंत्री राज्यमंत्री त्यांनी सविस्तर माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याच्यावर ते माहिती देणार स्पष्ट आहे की जे इंडस्ट्रियल पॉलिसी काल ज्याला मंजुरी मिळाली तो आघाडी सरकारचा निर्णय आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आघाडी सरकारचा भाग आहे. 3 वाजता इंडस्ट्रियल पॉलिसीवर सविस्तर माहिती देण्यासाठी
राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि संबंधित मंत्री राज्यमंत्री माहिती त्याच्या बाबतीत देणार जोग साहेब आज सविस्तर या इंडस्ट्रियल पॉलिसी काय आहे त्याची माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे, जनतेसमोर येणार आहे आणि आल्यानंतर त्याच्यावर आपले काय आक्षेप असतील ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री स्वतः त्याच्यावर 3 वाजता उत्तर देणार आहे. 3 वाजता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री स्वतः या प्रश्नावर उत्तर देणार नाही. पॉलिसीवर सूचना नाही आहे, त्याची अंमलबजावणी इम्प्लिमेंटेशन ऑफ पॉलिसी. पॉलिसीमध्ये उद्दिष्ट ठरवलेले आहे की 5 लाख कोटीची गुंतवणूक झाली पाहिजे, 20 लाख लोकांना रोजगार निर्मिती झाली पाहिजे. पॉलिसी बाबतीत वाद नाही, पण त्याची अंमलबजावणीसाठी जी यंत्रणा तयार केली पाहिजे किंवा अधिकार खाली दिले पाहिजे त्या बाबतीत आमची सूचना आहे. मी तर ऐकलेलं नाही, पण जो विषय जो असं जे प्रश्न जे निर्माण झालेला आहे गुजरातमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षामध्ये आघाडी झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 9 जागा सोडण्यात आली. त्या 9 जागापैकी काही 2 जागा सोडून 7 जागेवर काँग्रेस पक्षाने अधिकृत त्यांच्या सिम्बॉलवर उमेदवार उभं केले. एकदा आघाडी झाल्यानंतर या प्रकारचे कृत्य कुठेतरी आघाडी धर्माला पोषक नाही. त्याबाबतीत प्रफुल्ल पटेल साहेबांनी मुंबईमध्ये पण भाष्य केलं होतं. त्याबाबतीत कोचीच्या कार्यकर्ते मेळाव्यामध्ये पवार साहेबांनी सांगितलं की जर या प्रकारे काँग्रेस पुढचे पावलं टाकत असतील तर आम्हाला फेरविचार करावा लागेल. आता पुन्हा त्याच्यावर काही काँग्रेसच्या नेत्यांनी भाष्य केलेलं आहे. माणिकरावला आम्ही बोलू इच्छितो की ज्या दिवसापासून या राज्यामध्ये काँग्रेसबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लोकसभेची निवडणूक असतील, विधानसभेची निवडणूक असतील, विविध जिल्ह्यामध्ये किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये महानगरपालिका क्षेत्रामध्ये अधिकृत आघाडी झाल्यानंतर जागा सोडण्यात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने चिन्हावर कुठलेही उमेदवार टाकले नाही. पक्षाचे कार्यकर्त्यांनी बंडखोरी केलं असेल दोन्ही पक्षामध्ये किंवा राजकीय पक्षामध्ये अपेक्षा भंग झाल्यानंतर लोका बंडखोरी करून निवडणुका लढत आहेत त्या प्रकारची घटना झाली असेल. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कुठलेही आघाडी झाल्यानंतर तिथे स्वतःचे उमेदवार या राज्यात कुठेही टाकलेले नाही. सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी एक प्रश्न निर्माण केलेला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विरोधी बाकावर बसायचं काय असा त्यांनी एक प्रश्न निर्माण केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लोकसभेची निवडणूक विधानसभेची निवडणूक
UPA सोबत आघाडी करून निवडणुका लढवली, इथे लोकशाही आघाडी निर्माण करून निवडणुका लढवली आणि जनतेनं सत्तेचा कौल दोन्ही पक्षाला दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कधीही सत्तेसाठी, आमचा हे नाही की आम्ही सत्तेत बसण्यासाठी तुमच्यासोबत आहोत. जर एखाद्या विषयावर जनविरोधी निर्णय होत असतील तर तेव्हा आम्ही विरोधी बाकावर बसण्यासाठी पण कधी मागे राहणार नाही. पण जनतेने दिलेला कौल UPA ला आणि लोकशाही आघाडीला, ज्या दिवसापर्यंत या सरकारला लोकांना कौल दिलेला आहे तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाराष्ट्राचं सरकार असेल, केंद्रातलं UPA सरकार, त्याला डिस्टेबलाइज करण्यासाठी कुठलं पाऊल उचलणार नाही. पण काँग्रेसला इतकंच आम्ही बोलू इच्छितो की UPA मधले घटक काही हळूहळू UPA सोडून जाऊ लागले, ते पण चिंताजनक परिस्थिती आहे. त्याच्यासाठी त्यांनी स्वतःचे जे व्यवहार आहे, आचरण आहे, ज्या पद्धतीने ते वागणूक देत आहे, त्याच्या कुठेतरी त्यांनी फेरविचार केला पाहिजे आणि UPA चा विस्तार कसा होईल त्या बाबतीत त्यांनी विचार केला पाहिजे. नाही, श्वेत पत्रिका बाबत कुठली आमची मागणी नाही होती आणि या बाबतीत उपमुख्यमंत्री स्वतः उत्तर देतील. थँक्यू. हिंदी बोलले.